या कार्यक्रमाला आपल्या बरोबर आहेत कला अकादमीचे अध्यक्ष आणि सांस्कृतिक मंत्री म्हणजे मित्र श्री गोविंद गावडे. त्याचबरोबर व्यासपीठावरती असलेले बाकी सगळे मान्यवर सगुणवेळी विनेश आर्लेकर आणि बाकी सगळेजण म्हणजे समोर असलेले भजनी कलाकार मित्र आणि बंधू आणि भगिनींनो. कला अकादमीच्या स्पर्धेविषयी मंत्री गोविंद गावडे यांनी रीतसर आपल्याला सगळी माहिती दिलेली आहे. खरोखरच मी कला अकादमीच्या भजनी स्पर्धेच्या आयोजकांचं अभिनंदन करतो. गेली 40 वर्ष कंटिन्युअसली एखादी भजनी स्पर्धा मनोहरबुवा शिरगावकर यांच्या नावानं कंटिन्युअसली गोव्यातील कानोकोपऱ्यामध्ये आयोजन करणं आणि त्या आयोजनासाठी गावागावातील भजनी कलाकारांना बरोबर घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांना बरोबर घेऊन अशा पद्धतीचं चांगलं आयोजन सगळ्या गावागावामध्ये गेली कित्येक वर्ष आपण सगळेजण करता आहात आणि यशस्वीरित्या आयोजन करण्यामागे कला अकादमीचा विशेष करून आमचा आयोजनाचा स्टाफ यामागे सातत्याने काम करतोय. मी मुद्दामून मनोहरबुवा शिरगावकर ह्याने ही भजन परंपरा गोव्यामध्ये रुजवली. नाट्य परंपरा असेल, भजन परंपरा असेल, गोव्यातील कित्येक कलाकार त्यातनं निर्माण झाले आणि आजही ती संस्कृती पुढे नेण्यासाठी आपण सगळेजण वावरतात. त्यासाठी सर्वांचं परत एकदा अभिनंदन. आझादी का अमृत महोत्सव आपण सेलिब्रेट करतोय आणि आज याची फायनल आपण याच निमित्ताने या ठिकाणी आयोजन केलेली आहे. त्यासाठी परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा. मी भजनावरती न बोलता फक्त माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजीने जे पंचप्राण सांगितलं ते मुद्दामून म्हणजे भजनाशी लिंक्ड आहेत म्हणून आपल्याला नमूद करतोय. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजीने देशाला संबोधित करताना पंचप्राणांचा उल्लेख केला. त्यातील पंचप्राण कुठले तर पहिला पंचप्राण आपण जसं म्हणतोय की विकसित भारत. आपल्याला पुढच्या 100 वर्षासाठी आपण 75वी साजरी करतोय आणि जेव्हा 25 वर्ष पुढची कंप्लीट होणार त्यावेळी आपल्याला विकसित भारताचं स्वप्न पाहायचं आहे. आपल्याला संकल्प करायचा आहे, स्वप्न पाहायचं आहे. आणि विकसित कशा दृष्टीने तर सर्वस्वी विकसित भारत देश असावा म्हणून विकसित भारत, गुलामगिरी मुक्त भारत, अखंड आणि एक भारत, त्याचबरोबर विरासत, भारत देशाची विरासत काय आहे आणि सिटीजन रिस्पॉन्सिबिलिटी, आपल्या जबाबदारी काय आहेत. आपण हे जर बघितलं असेल तर आपण म्हणतोय की हा भारत देश विकसित होण्यासाठी, हा विकसित करण्यासाठी आपल्या सगळ्यांची जबाबदारी ही तेवढीच महत्त्वाची आहे. फक्त देशाचे पंतप्रधान किंवा एखाद्या राज्याचा मुख्यमंत्रीच करू शकत नाही. त्यासाठी म्हणजे 5वं जे सांगितलं होतं इट इज अ रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ द सिटीजन, म्हणजे प्रत्येकाचं कर्तव्य हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे 5ही एका दुसरीशी म्हणजे गुलामगिरी मुक्त भारत देश, कुठल्याही गुलामगिरीमध्ये भारत देश यापुढे कधीही असू नये. आपण जसं म्हणतोय की अंग्रेजांची गुलामगिरी, पोर्तुगीजांची गुलामगिरी एवढंच नाही तर आपल्या देशात कुठल्याही पद्धतीची गुलामगिरी कुणावरही असू नये. यासाठी आपल्याला गुलामगिरी मुक्त भारत देश पाहिजे. त्यासाठी आपल्याला प्रयत्नरत राहणं गरजेचं आहे. अखंड युनाइट इंडिया, अखंडता आणि एकता, जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत हिंदू असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, यामध्ये आपली एकता असणं, अखंडता असणं ही खूप महत्त्वाची आहे. त्यासाठी सातत्याने आपण सगळ्यांनी मिळून काम करणं हे खूप महत्त्वाचे आहे. आणि विरासत आपण म्हणतोय द कल्चर ऑफ दिस नेशन. आपण जी भजनी परंपरा जी आपण सातत्याने चालवत आलेलो आहे ती विरासत आहे आपली. कला संस्कृती आपण म्हणतोय की वेगवेगळ्या पद्धतीने जी सादर वेगवेगळ्या धर्मामध्ये असेल, वेगवेगळ्या पंथामध्ये असेल, वेगवेगळ्या जातीमध्ये असेल, पण ती संस्कृती आपल्या या देशाची विरासत आहे आणि ती विरासत टिकवून ठेवणं, ती विरासत कंटिन्युअसली पुढच्या जनरेशनपर्यंत पोहोचवणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि त्यासाठी सातत्याने काम करणं म्हणजे जसं आपण म्हणतोय की गेली कित्येक वर्ष भजनी परंपरा आपल्या गावामध्ये चालत आलेली आहे, आपल्या गोव्यामध्ये आपण ती टिकवून ठेवलेली आहे. कधी कधी जर म्हणतात की महाराष्ट्राच्या पेक्षाही जास्त चांगलं भजन आपल्या गोव्यामध्ये होतंय, हे लोक मान्य करतात. ही विरासत आहे. नेक्स्ट इज अन रिस्पॉन्सिबिलिटी.
ड्युटीज ऑफ द सिटीजन. प्रत्येक जण म्हणतोय जबाबदारी कुणाची आहे? सरकारची. आपल्यावरती जबाबदारी कुठलीही घ्यायला तयार नाहीये, कुणीही तयार नाहीये. मी सगळ्यांना आव्हान करतोय, समिस्त गोवेकरांना आव्हान करतोय. आज सकाळपासून मी वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये वेगवेगळी भाषणं करत आलेलो आहे. पण शेवटी आजच्या समारोपाच्या भाषणामध्ये मी एवढंच सांगेन की आपण जर जबाबदारी सांभाळली, सिटीजन म्हणून माझ्या ड्युटीज काय आहेत एवढं जरी केलं असेल तर मला वाटतं आपला देश विकसनशील होण्यासाठी जास्त उशीर लागणार नाहीये, विश्वगुरू होण्यासाठी जास्त उशीर लागणार नाही. माननीय मोदीजींचं स्वप्न नवभारत निर्माण करायचं आणि विश्वगुरू करायचं स्वप्न आपण अल्पशा काळामध्ये ते स्वप्न पुरं करू शकेल. आणि निश्चितच मी जाताना शेवटी सांगेन की स्वयंपूर्ण गोवा करण्यासाठी तुम्हा सर्वांचं सहकार्य हे सातत्याने लाभेल याची अपेक्षा करतो. आणि या भजनी स्पर्धेमध्ये ज्या ज्या कलाकारांनी भाग घेतला, ज्या ज्या पथकाने भाग घेतला, त्या सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. कुणाला तरी बक्षीस मिळेल, कुणाला तरी न मिळेल, पण कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणं, आपली कला सादर करणं आणि सातत्याने म्हणजे देवासमोर असेल किंवा लोकांसमोर असेल, पण मन रिझवणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मन रिझवण्यासारखी भजनासारखी दुसरी परंपरा नाही आहे. म्हणून तर मी आजही सांगतोय, कित्येक आजार ट्रीट करण्यासाठी हा भजनी परंपरेचा आणि म्युझिकचा उपयोग आजकाल व्हायला लागलेला आहे. आणि ह्याच म्युझिकच्या उपयोगावरती आपण म्हणतोय की कितीतरी लोक सायकॅट्रिक आहेत, पण त्या सायकॅट्रिकची ट्रीटमेंट असेल की इवन दो द पेनकिलरची ट्रीटमेंट असेल, कॅन्सर सारख्या आजारामध्ये पॅलेटिव्ह केअर ट्रीटमेंट ज्याला आपण म्हणतोय, त्यामध्ये आज संगीताचा उपयोग व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि निश्चितच रित्या म्हणजे भजनी परंपरेमध्ये गुंतलेले कितीतरी कलाकार हे निश्चितरित्या आपल्या ह्याच्यामध्ये मग्न असतात आणि त्यामुळे सातत्याने त्यांना आधार पण कमी होतात. एवढंच सांगेन आणि परत एकदा मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.